नमस्कार, मी स्वाती पडवळ तुम्हा सर्वांचे या ट्रेनिंग सेशनमध्ये स्वागत करते. क्लिक इंग्लिश कोर्स नव्या स्वरूपात कसा असेल याबद्दलची माहिती आपण पहिल्या ट्रेनिंग सेशनमध्ये समजून घेतली आहे. आजच्या आपल्या दुसऱ्या सेशनमध्ये आपण कोर्समधील इतरही काही नवीन गोष्टी कशा प्रकारे असतील हे समजून घेणार आहोत. चला तर मग आपण आपल्या ट्रेनिंगला सुरुवात करूया. कोणतीही गोष्ट शिकत असताना प्रत्येक शिक्षकाचा रोल हा अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या या कोर्समध्ये LFG म्हणजेच लर्निंग फॅसिलिटेटरची भूमिका काय असेल याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या सेंटरमध्ये विद्यार्थ्याने प्रवेश घेतल्यानंतर तो विद्यार्थी आणि LF यांच्यामध्ये इंटरॅक्शन सतत होत असतं. त्यामुळे आपल्या LFला आपल्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव, त्यांनी आपल्याकडे ॲडमिशन का घेतली आहे त्याचं कारण हे जर माहीत पडलं तर त्याप्रमाणे LF म्हणजेच शिक्षक हे त्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित प्रकारे गाईड करू शकतात. विद्यार्थ्यांचे लर्निंग व्यवस्थित प्रकारे सुरू आहे किंवा नाही, त्यांना फाईल किंवा व्हिडिओ ओपन करताना काही अडचण तर येत नाही ना, त्या व्हिडिओवर आधारित किंवा त्या लर्निंग कंटेंटवर आधारित असलेल्या ॲक्टिव्हिटीज आपले विद्यार्थी नीट सोडवत आहेत ना हे देखील LFने पाहणं आवश्यक आहे. तसेच जर एखाद्याला लर्निंग कंटेंट किंवा एखादी गोष्ट समजली नसेल तर पुन्हा तो व्हिडिओ त्याला पाहायला सांगणं हे देखील आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी LFचं इंटरफिअरन्स किंवा LFचं लक्ष त्या विद्यार्थ्यांवरती असणं आवश्यक आहे. अनेकदा आपण नवीन नवीन गोष्टी क्लिक इंग्लिश कोर्समध्ये इंट्रोड्यूस करतो, जसं की आत्ताच तुम्ही पाहिलं असेल मागच्या सेशनमध्ये कॉमेंट्री एक्सरसाइज हे आपण नवीन ॲड केले आहेत. मग त्यासाठी लागणारे टूल्स किंवा टेक्नॉलॉजी काय आहे हे आधी आपल्या फॅकल्टीला माहीत असणं आवश्यक आहे, कारण त्यांना माहीत असेल तरच ते आपल्या विद्यार्थ्यांना नीट कशाप्रकारे ती सोडवायची आहे हे सांगू शकतील किंवा नीट गाईड करू शकतील. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोर्स देण्यापूर्वी किंवा एखादं सेशन विद्यार्थी सोडवताना किंवा शिकत असताना त्यापूर्वी आपल्या फॅकल्टीने देखील ते कंटेंट पाहणं आवश्यक आहे. अनेक सेंटर कोऑर्डिनेटर्स आणि फॅकल्टीज असे आहेत की त्यांचे विद्यार्थ्यांसोबत खूप चांगल्या प्रकारे इंटरॅक्शन होत असते आणि त्यांच्याकडून आम्हाला वेळोवेळी खूप चांगला फीडबॅक मिळतो. कोर्समध्ये नवीन गोष्टी ॲड करत असताना आम्ही प्रत्येक वेळी त्यांनी दिलेल्या फीडबॅकचा किंवा सजेशन्सचा विचार करतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व LFना ही विनंती करते की तुम्ही विद्यार्थ्यांचे लर्निंग सुरू असताना त्यांच्यासोबतच थांबून राहा आणि त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करा. क्लिक इंग्लिश कोर्स हा दोन माध्यमातून दिला जाणार आहे, हिंदीतून इंग्लिश किंवा मराठीमधून इंग्लिश. अशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकता येणार आहे. पहिल्या ट्रेनिंग सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकूण 40 लर्निंग सेशन्स या कोर्समध्ये असणार आहेत, ज्यामध्ये सुरुवातीचे 10 सेशन्स हे सेंटेन्स कन्स्ट्रक्शनचे असणार आहेत आणि उरलेले 30 सेशन्स म्हणजे 11 पासून 40 सेशन्सपर्यंत हे कंटेक्स्ट टॉपिक्सवरती आधारित सेशन्स असणार आहेत, ज्यामधले पहिल्या 10 सेशन्सबद्दलची माहिती आपण पहिल्या ट्रेनिंग सेशनमध्ये पाहिली होती, ज्यामध्ये प्रत्येक नोड म्हणजे सेशन 1 पासून 10 सेशनपर्यंत कोणकोणत्या नोड्स असतील, त्यामध्ये लर्निंग कंटेंट काय असेल, असेसमेंट कसं असेल, कॉमेंट्री एक्सरसाइज असतील की नाही, कॉमेंट्री एक्सरसाइज कशाप्रकारे सोडवायच्या याबद्दलची सर्व माहिती आपण पाहिली होती. आता आपण पुढील म्हणजेच 11 पासून ते 40 सेशन्सपर्यंत नक्की स्ट्रक्चर कसं असणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पुढील सेशन स्ट्रक्चर काय असेल हे जाणून घेण्यापूर्वी आपण इंग्लिश लँग्वेजमध्ये कोणकोणते स्किल्स आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत किंवा आपले विद्यार्थी कोणकोणते स्किल्स शिकणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आपण आपल्या विद्यार्थ्यांना LSCRWG हे स्किल्स शिकवणार आहोत. इथे स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, लिसनिंग प्रॅक्टिस, स्पीकिंग प्रॅक्टिस, कन्व्हर्झिंग प्रॅक्टिस, रीडिंग प्रॅक्टिस, रायटिंग प्रॅक्टिस आणि ग्रामर. अशा प्रकारचे स्किल्स आपले विद्यार्थी क्लिक इंग्लिश कोर्समध्ये शिकणार आहेत. हे स्किल्स शिकत असतानाच विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे शब्दसंग्रह तसेच वेगवेगळ्या प्रकारची वाक्य कशी तयार करायची याबद्दलची माहिती देखील दिली जाणार आहे. या LSCRWG ऍक्टिव्हिटीज आपल्या कोर्समध्ये नक्की कुठे कुठे दिल्या आहेत हे आता आपण समजून घेऊया.
सेशन 11 ते सेशन 40 पर्यंतचे नेमके कोणकोणते एलिमेंट्स आपल्या कोर्समध्ये असणार आहेत किंवा त्याचं स्ट्रक्चर कसं असेल हे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे। याबद्दलचा प्रत्येक एलिमेंट म्हणजे प्रत्येकामध्ये नक्की काय काय दिलेलं आहे याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊया। कित्येकदा आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक अनुभव येतात जे आपले आयुष्य बदलून टाकतात। आयुष्यातील योग्य दिशा कोणती हे समजण्यासाठी योग्य मानसिकता असणे खूप आवश्यक असते। द राईट माइंडसेटमध्ये आपण आपल्यासारख्याच काही मित्रमैत्रिणींच्या आयुष्यात आलेले टर्निंग पॉइंट अनुभवणार आहोत। हे अनुभव कशा प्रकारचे असतील याची एक झलक आता आपण पाहूया। आपको अपनी तारीफ पसंद नहीं है ना? वैसे होते हैं ऐसे लोग। वैसे हमारे भैया को भी अपनी तारीफ बिल्कुल पसंद नहीं है। थोड़े शर्मीले मिजाज के हैं हमारे भैया। नहीं नहीं वो बात नहीं है, अंग्रेजी इस्तेमाल करने की मेथड अच्छी होनी चाहिए। अब हमें पता है कि हमारे देश में ऐसे कई शिक्षक हैं जो बहुत मन लगा के पढ़ाते हैं और बच्चे भी उन्हें पसंद करते हैं। त्यानंतरचा आपल्या कोर्स मधील एलिमेंट आहे स्टोरी टाइम म्हणजे लिसनिंग प्रॅक्टिस। इथे तुम्हाला नावामधूनच लक्षात येत असेल की विद्यार्थ्यांची लिसनिंग प्रॅक्टिस ही या स्टोरी टाइम मधून होणार आहे। आपले विद्यार्थी आधी गोष्ट इंग्रजीमध्ये ऐकतील, त्यानंतर ती समजून घेतील आणि आपल्या स्वतःच्या शब्दांमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींना ती सांगायचा प्रयत्न करतील। मग आता ती गोष्ट त्यांनी जी सांगितली आहे ती बरोबर आहे किंवा नाही हे कसं तपासून पाहणार, तर त्यासाठीच आपण त्या सेशनमध्ये ती सेम गोष्ट हिंदीमध्ये देखील दिलेली आहे। म्हणजे विद्यार्थ्यांना एकच गोष्ट इंग्रजीमध्ये आणि तीच गोष्ट हिंदीमध्ये देखील मिळणार आहे। या सर्व गोष्टी आपण आपल्या लहानपणी ऐकलेल्या असणार आहेत आणि ज्यांचं ड्युरेशन अगदी कमी असणार आहे, म्हणजे 2 ते 3 मिनिटांच्या या गोष्टी असतील। त्यामुळे विद्यार्थ्यांची लिसनिंग प्रॅक्टिस आणि त्याचबरोबर स्पीकिंग प्रॅक्टिस देखील होणार आहे। त्यानंतरचं एलिमेंट आहे लर्न इंग्लिश। विविध कंटेक्स्ट टॉपिक्सच्या आधारे विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकायचे आहे। विविध प्रकारचे कंटेक्स्ट टॉपिक्स आपल्या कोर्समध्ये समाविष्ट केलेले आहेत, ते कोणते आहेत हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता। कोणतीही गोष्ट जर चित्र स्वरूपात आपल्याला दाखवली तर ती आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजते आणि अधिक चांगल्या प्रकारे लक्षात देखील राहते। हीच लर्निंग पद्धत आपण आपल्या क्लिक इंग्लिश कोर्समध्ये देखील वापरलेली आहे। इथे आपण आपल्या विद्यार्थ्यांना चित्रांच्या माध्यमातून विविध वर्ड्स फ्रेजेस आणि सेंटेन्सेस शिकवणार आहोत, कसे हे आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहता येईल। लेट्स लिसन टू सम वर्ड्स। ग्वावा, ब्रिंजल, पाइनॅपल, स्पिनॅच, अनियन, मिंट। Let's listen to some phrases. Coriander seeds in the bowl. Curry leaves on the table. Honey in the spoon. Mustard seeds in the dish. Let's listen to some sentences. Pickle is in the bowl. Jaggery is in the saucer. Bowl of cloves is on the table. Tamarind is in the dish. नवीन क्लिक इंग्लिश कोर्समध्ये आपण खूप सारे नवीन कोर्स कंटेंट विद्यार्थ्यांसाठी देत आहोत, त्याची देखील एक झलक तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता। आजकाल अनेक जण यूट्यूबवर रेसिपीजचे व्हिडिओज पाहून एकापेक्षा एक उत्तम डिशेस बनवतात। आता भारताच्या विविध राज्यांमध्ये केल्या जाणाऱ्या रेसिपीज लोकांच्या टिफिन्समध्येही पाहायला मिळू लागल्यात, ते पण त्यांच्या न्यूट्रिशन व्हॅल्यूसह। आजकाल खाण्याच्या बाबतीत दिस इज गुड फॉर आईज, यु नो, आणि दॅट कीप्स युअर बोन्स स्ट्रॉंग अशा गप्पा व्हायला सुरुवात झाली आहे। यूट्यूबची पण कमाल आहे, नाही का? टेस्टी, डिलिशियस, स्पायसी, क्रंची, क्रिस्पी हे केवळ शब्द नाहीत तर जादू आहे ज्यामुळे आपल्या तोंडाला पाणी सुटतं।
तुमच्या रेसिपीला चांगल्या भाषेची जोड देऊन पहा, खाण्याची लज्जत आणखी वाढेल. कंटेक्स्ट टॉपिक्स मध्ये फूड हा कंटेक्स्ट टॉपिक विद्यार्थी आपले शिकले, त्याचे वेगवेगळे वर्ड्स, फ्रेजेस, सेंटेन्सेस हे कसे बनवायचे हे देखील आता आपल्या विद्यार्थ्यांना यायला लागलं आहे. परंतु यूट्यूबवरती रेसिपी व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर तो कसा करायचा, त्यासाठी काय करावं लागेल, याबद्दलची माहिती आपल्या विद्यार्थ्यांना गाइडेड प्रॅक्टिस मध्ये मिळणार आहे. किसी भी रेसिपी के वीडियो में सामान्य आदेश इस प्रकार रखना सही होता है. सबसे पहले अपने दर्शकों का स्वागत करें, वेलकम योर व्यूअर्स. उसके बाद रेसिपी के लिए जरूरी सारी इंग्रेडिएंट्स दिखानी और बतानी है. नेक्स्ट वीक मध्ये आपल्याला मुलांच्या पेंटिंग्सचं एक्झिबिशन करायचंय. लास्ट इयरच्या एक्झिबिशन पासून या वर्षी आपल्या स्टुडंट्सनी तयारी तर चांगली केली आहे. एकदा सगळी पेंटिंग्स तयार झाली की आम्ही त्यांच्या प्रेझेंटेशन विषयी विचार करू. आमची स्कूल अशा साऱ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये कायम पुढे असते. काय करणार, कॉम्पिटिशनच इतकी आहे. या कॉम्पिटिशनच्या जगात आपली मुलं नेहमी पुढे असली पाहिजेत. एक्झिबिशन या शब्दाचा अर्थ काय हे फक्त आपण समजून न सांगता एक्झिबिशन म्हणजे नक्की काय असते हे देखील आपण चित्रांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दाखवत आहोत. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की क्लिक इंग्लिश कोर्समध्ये किती उत्तम प्रकारे आपण विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवत आहोत. त्यानंतर आहे ग्रामर बाइट्स. इंग्रजी व्याकरणामध्ये असे काही शब्द आहेत ज्यामुळे आपण अनेकदा कन्फ्यूज होत असतो. असे कोणते शब्द आहेत याबद्दलची माहिती आपल्याला ग्रामर बाइट्स मध्ये मिळणार आहे. त्यानंतरचा कोर्स मधील महत्वाचा मुद्दा आहे LSCRWG ऍक्टिव्हिटीज, ज्याबद्दल आपण सुरुवातीला थोडी माहिती जाणून घेतली होती. आता नेमक्या या ऍक्टिव्हिटीज कोणत्या आहेत किंवा कशा प्रकारे असणार आहेत याबद्दल थोडे अधिक जाणून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता की पहिला प्रश्न जो विचारलेला आहे त्यामध्ये इमेज दाखवलेली आहे, एक चित्र दिलंय आणि त्याच्यावरती आधारित काही ऑप्शन्स आहेत. विद्यार्थ्यांना ती इमेज पाहून त्याप्रमाणे त्याचं करेक्ट आन्सर काय आहे हे सिलेक्ट करायचे. त्यानंतरची ऍक्टिव्हिटी असणार आहे ती म्हणजे ऑडिओ ऐकायचं, म्हणजे आपण आतापर्यंत लिसनिंग स्किल्स असं ऐकलं, मग त्याची प्रॅक्टिस ही विद्यार्थ्यांची कशाप्रकारे होती आहे. तर आत्तापर्यंत त्यांनी जे लर्निंग कंटेंट ऐकलेलं आहे, जे व्हिडिओज ऐकलेले आहेत, जे समजून घेतलेले आहेत, त्यावर आधारित काही लिसनिंग ऍक्टिव्हिटीज त्यांना सोडवायच्या आहेत. काही ऍक्टिव्हिटीजमध्ये इमेज देखील असेल, ऑडिओ देखील असेल, टेक्स्ट देखील असेल, अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज देखील आपण विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या आहेत. काही ट्रान्सलेशन ऍक्टिव्हिटीज आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की क्वेश्चन हा ऑडिओ फॉर्म मध्ये आहे, म्हणजे क्वेश्चन हा त्यांना ऐकायचा आहे आणि ऑप्शन्स मध्ये इमेजेस दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना त्याचं करेक्ट आन्सर काय आहे हे त्या चार ऑप्शन्स मधून सिलेक्ट करायचे आहे. आता हळूहळू आपण त्यांना रिडिंग कडे नेतोय, म्हणजे विद्यार्थ्यांना ते एक सेंटेन्स पूर्ण वाचायचं आहे. इथे ऑप्शन्स मध्ये त्यांना सेंटेन्सेस छोटे छोटे दिसतात, त्याप्रमाणे करेक्ट आन्सर त्यांना सिलेक्ट करायचे आहे. अशा प्रकारच्या अनेक ऍक्टिव्हिटीज आपण कोर्समध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. त्यानंतरचा सर्वात महत्वाचा मुद्दा आपल्या कोर्समधला आहे कॉमेंट्री एक्सरसाइज. कोणतीही नवीन गोष्ट आपण जेव्हा कोर्समध्ये देतो तेव्हा ती गोष्ट कशी करायची किंवा त्याबद्दलची माहिती किंवा एक परिचय व्हिडिओ आपण प्रत्येक वेळी पहिल्या सेशन्समध्ये देत असतो. इथे देखील तुम्हाला दिसेल की सेशन 1 मध्ये कॉमेंट्रीसाठी काही टिप्स अशा आपण दिलेल्या आहेत. सर्व फॅकल्टीजना मी अशी विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना ह्या सर्व टिप्स आधी पाहायला सांगाव्यात. प्रत्येक व्हिडिओ त्यांना पाहून त्याप्रमाणे काय करायचे आणि काय करायचे नाही किंवा कॉमेंट्री कशी करायची आणि कॉमेंट्री करताना नक्की काय काळजी घ्यायची, कशा प्रकारे बोलायचं, बोलण्याची लेव्हल कशी असायला हवी आहे, बोलतानाचा स्पीड कसा असायला हवा आहे किंवा रिपीट करायचं नाही आहे वाक्य, अशा प्रकारच्या अनेक सूचना आपण यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मी सर्व LFना किंवा फॅकल्टीजना अशी विनंती करते, इव्हन आपल्या सेंटर कोऑर्डिनेटर्सनी देखील, की नक्की कॉमेंट्री कशी करायची आहे किंवा काय काय काळजी घ्यायची आहे यासाठी हे सर्व व्हिडिओज त्यांनी पाहावेत.
आणि ही माहिती विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा पाहता यावी यासाठी आपण हे सर्व कंटेंट ऑप्शनल ठेवलं आहे. कॉमेंट्री करताना विद्यार्थ्यांनी ती कशा प्रकारे केली पाहिजे किंबहुना काय केलं नाही पाहिजे याचं एक उदाहरण आपण इथे स्क्रीनवर पाहूया. एक मोठा असा फळफळ झालाय, दुर्सर्गाला काहीतरी दिसलेलं आहे, गाडी मोडलेली आहे, शस्त्र तयार करत आहे, तर नक्कीच काहीतरी करायचा प्रयत्न करत आहे, त्यांनी 2 दिवस शस्त्र बनवली. इथे तुम्ही पाहू शकता की विद्यार्थी जे बोलतोय ते उच्चार स्पष्ट नाही आहे, त्याची आवाजाची पातळी वर खाली होती आहे, तो काय बोलतोय हे आपल्याला काहीच समजत नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तुम्ही अशा प्रकारे इन्स्ट्रक्शन्स देणं आवश्यक आहे की नेमकी कॉमेंट्री कशी करायची आणि त्याचा उद्देश काय आहे. तर उद्देश असा आहे की सुरुवातीच्या 10 सेशन्समध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेत म्हणजे मराठी किंवा हिंदीमध्ये उत्कृष्टपणे बोलता येणं गरजेचं आहे. त्यानंतर 11 सेशनपासून आपण हळूहळू त्यांना इंग्रजी बोलायला लावतोय, ते देखील आपण त्यांना काही अटेम्प्ट्स देतोय. म्हणजे पहिल्या अटेम्प्टमध्ये कदाचित त्यांना चांगलं बोलता नाही आलं तर त्यांना दुसरा अटेम्प्ट आहे, दुसऱ्यामध्येही नीट नाही बोलता आला तर तिसऱ्या अटेम्प्टमध्ये ते नक्कीच चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलू शकतील. त्यामुळे या गोष्टी विद्यार्थ्यांना समजून सांगणं आवश्यक आहे. 11 सेशनपासून ते 40 सेशनपर्यंत विद्यार्थ्यांना एकूण 3 कॉमेंट्री एक्सरसाइज मिळणार आहेत, म्हणजेच त्यांना 3 डू इट युअर सेल्फ असाइनमेंट सोडवायच्या आहेत. आता त्यामध्ये जो व्हिडिओ म्हणजे ज्याच्यावर कॉमेंट्री करायची आहे तो त्यांना वॉच द स्टोरीमध्ये मिळणार आहे. वॉच द स्टोरीमध्ये विद्यार्थी तो व्हिडिओ आधी पाहतील, त्यानंतर असाइनमेंट डाउनलोड करतील. असाइनमेंटमध्ये देखील जी पॉवरपॉईंट फाईल असेल, प्रेझेंटेशन फाईल असेल, त्यामध्ये देखील तो व्हिडिओ त्यांना पाहायला मिळणार आहे. आणि रन टाईममध्येच म्हणजेच तो व्हिडिओ प्ले केल्यानंतर त्यांना त्याचवेळी त्याच्यावरती कॉमेंट्री करायची आहे आणि त्यानंतर ती फाईल त्यांना सबमिट करायची आहे. अशा प्रकारे प्रत्येक सेशनमध्ये 3 कॉमेंट्री एक्सरसाइज त्यांना मिळणार आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिला एक्सरसाइज असेल तो नरेट अ स्टोरी. दुसरी जी असाइनमेंट असेल ती आहे एक्सप्लेन द कंटेक्स्ट आणि तिसरी जी आहे ती आहे एक्सप्रेस युअरसेल्फ. आता तुम्ही पाहिलं असेल की पहिल्या 1 ते 10 सेशन्समध्ये नरेट अ स्टोरी आणि एक्सप्रेस युअरसेल्फ ह्या दोनच असाइनमेंट्स होत्या किंवा या दोनच ॲक्टिव्हिटीज होत्या. एक्सप्लेन द कंटेक्स्ट हे पहिल्या 1 ते 10 सेशन्समध्ये नाही आहे. कारण का? तर आपले कंटेक्स्ट टॉपिक्स सुरूच होत आहेत 11 सेशनपासून. त्यामुळे 11 ते 40 3 कॉमेंट्री एक्सरसाइज विद्यार्थ्यांना सोडवायचे आहेत. त्यामध्ये पहिली जी आहे ती नरेट अ स्टोरी. त्या सेशनमध्ये असलेली जी स्टोरी विद्यार्थ्यांनी ऐकलेली आहे त्यावरच विद्यार्थ्यांना कॉमेंट्री करायची आहे. कॉमेंट्री कशा प्रकारे करायची याबद्दलच्या सूचना स्क्रीनवर विद्यार्थ्यांना पाहायला मिळतील. इथे विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये कॉमेंट्री करायची आहे. इंग्रजीमध्ये कॉमेंट्री कशा प्रकारे करायची याचे एक उदाहरण इथे स्क्रीनवर दाखवले आहे, ते तुम्ही पाहू शकता. One day, lots of elephants came to the pond and destroyed the mice. त्यानंतर आहे एक्सप्लेन द कंटेक्स्ट. मगाशीच मी जसं सांगितलं की सेशन 11 पासून ते 40 आपले कंटेक्स्ट टॉपिक्स आहेत, ज्यामध्ये वर्ड्स, फ्रेजेस, सेंटेन्सेस असं आपण विद्यार्थ्यांना लर्निंग करायचे आहे. त्यावर आधारित काही शब्द, काही वाक्य हे विद्यार्थ्यांना बोलायचे आहेत एक्सप्लेन द कंटेक्स्टमध्ये. त्यावर ते कमेंट्री करणार आहेत. चित्र पाहून विद्यार्थ्यांना त्यावर आधारित वाक्य तयार करायची आहेत आणि ती बोलून दाखवायची आहेत. त्यानंतर आहे एक्सप्रेस युअरसेल्फ, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना एक अननोन व्हिडिओ दाखवला जाणार आहे आणि त्यावर त्यांना कॉमेंट्री करायची आहे. याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या पहिल्या ट्रेनिंग सेशनमध्ये घेतलेली आहे, त्यामुळे मी आत्ता त्यावर अधिक काही माहिती देत नाही. आपण पुढल्या नोडवरती किंवा पुढल्या एलिमेंटबद्दलची माहिती पाहूया. त्यानंतर आहे स्पीकिंग प्रॅक्टिस, वर्ड्स, फ्रेजेस, सेंटेन्सेस. जसं आपण पाहिलं की कंटेक्स्ट टॉपिक्समध्ये आपण जे विद्यार्थ्यांना शिकवतोय ते वेगवेगळे वर्ड्स आधी आपण सांगतोय, मग फ्रेजेस आणि मग सेंटेन्सेस.
त्यावर आधारित त्यांना एक असाइनमेंट करायची आहे. प्रत्येक सेशनमध्ये एक एक डू इट युअरसेल्फ असणार आहे. फाईलमध्ये त्यांना नक्की काय बोलायचं हे दिलेलं असणार आहे. टेबलमध्ये त्यांनी दुसरीकडे क्लिक करून वर्डचं डिक्टेट फीचर वापरून बोलायला सुरुवात करायची आहे आणि ती फाईल सबमिट करायची आहे. यासाठी सर्वांनी ही एक काळजी घेणं आवश्यक आहे की प्रत्येकाच्या लॅपटॉपवरती किंवा पी सीवरती ऑफिस 365 इन्स्टॉल आहे किंवा नाही. कारण जर ऑफिस 365 इन्स्टॉल नसेल तर विद्यार्थ्यांना ही असाइनमेंट सोडवता येणार नाही. त्यानंतर आहे स्पीकिंग प्रॅक्टिस 4 मिनिट्स चॅलेंज. यामध्ये जसं आपण मागच्या ट्रेनिंग सेशनमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की एक टॉपिक दिला जाणार आहे आणि त्या टॉपिकवरती आधारित त्यांना काही प्रश्न दिलेले असतील, ज्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांना त्या टॉपिकबद्दल बोलायचे आहे. त्यानंतर आहे टेक अ चॅलेंज आणि सेशन अँड टेस्ट. आत्तापर्यंत विद्यार्थ्यांनी त्या सेशनमध्ये जे काही लर्निंग केलेलं आहे त्यावर आधारित काही क्वेश्चन्स, काही ॲक्टिव्हिटीज या त्यांना टेक अ चॅलेंज आणि सेशन अँड टेस्टमध्ये मिळणार आहेत, ज्याचे मार्क्स त्यांचे कन्सिडर होणार आहेत. म्हणजेच क्लिक इंग्लिश कोर्समधील इंटरनल मार्किंग स्कीममध्ये टेक अ चॅलेंज आणि सेशन अँड टेस्टमधले जे प्रश्न दिलेले आहेत त्याचे मार्क्स प्रत्येक विद्यार्थ्याचे कन्सिडर केले जाणार आहेत किंवा त्याचा स्कोअर हा कॅप्चर केला जाणार आहे. त्यामुळे टेक अ चॅलेंज आणि सेशन अँड टेस्टमधल्या प्रत्येक क्वेश्चनचं आन्सर हे नीट वाचून, काळजीपूर्वक, लक्षपूर्वक वाचून मगच विद्यार्थ्यांनी सबमिट करायचे आहे. त्यानंतर आहे रिफ्लेक्शन, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्या सेशनबद्दलचे काही प्रश्न विचारलेले आहेत विद्यार्थ्यांकडून एक फीडबॅक मिळण्यासाठी. म्हणजे विद्यार्थ्यांना नक्की जे त्यांनी लर्निंग केलं आहे ते समजलंय किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी आपण रिफ्लेक्शन ही नोट दिलेली आहे. त्यानंतर कोर्समधील सर्वात शेवटचा भाग येतो तो म्हणजे सेल्फ स्टडी. सेल्फ स्टडीमध्ये आपण इंग्रजीमध्ये वेगवेगळे जोक्स, काही पझल्स असे विद्यार्थ्यांसाठी दिलेले आहे. तसेच इतर कोणते ॲप्स आहेत जे विद्यार्थ्यांना फायद्याचे ठरू शकतात इंग्रजी बोलण्याकरता किंवा आत्मविश्वासाने इंग्रजी बोलण्याकरता, याबद्दलची माहिती देखील सेल्फ स्टडीमध्ये दिलेली आहे. कोणतीही गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल तर आपल्याला टेक्नॉलॉजीची मदत घ्यावीच लागते. मग आपल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी अगदी छान प्रकारे बोलता यावं यासाठी कोणते टूल्स आणि टेक्नॉलॉजीज आपण वापरणार आहोत यावर एक नजर टाकूया. त्यामध्ये आहे वर्ड 365 डिक्टेट फीचर, पॉवरपॉइंट 365 रिहर्स विथ कोच फीचर, व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी इलेक्टा, ट्रान्सलेशन करून पाहण्यासाठी म्हणजे इंग्लिश टू हिंदी किंवा मराठी किंवा मराठी टू इंग्लिश त्यासाठी गुगल ट्रान्सलेट, विविध डिक्शनरी ॲप, स्पीच टू टेक्स्ट ॲप, हेडफोन, मायक्रोफोन आणि वेबकॅम असे विविध टूल्स वापरून आपण इंग्रजी बोलू शकतो किंवा आपल्या विद्यार्थ्यांना आपण इंग्रजी बोलायला सांगू शकतो. सेशन सुरू करण्यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती ती म्हणजे लर्निंगच्या वेळी, म्हणजे विद्यार्थी आपले लर्निंग करत असताना आपल्या लर्निंग फॅसिलिटेटरची अतिशय महत्त्वाची भूमिका असते. मग इथे आत्ता विद्यार्थ्यांसाठी लर्निंग फॅसिलिटेटर किंवा LF काय करू शकतो तर विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज तो देखील त्यांना करायला सांगू शकतो. जसे की इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. अतिशय सोपी ॲक्टिव्हिटी आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्यामध्येच ही ॲक्टिव्हिटी करता येणार आहे. पण ही गोष्ट सांगणं LFचं काम आहे, LFनी त्यांच्याकडून ती करून घेणं देखील आवश्यक आहे. बऱ्याचदा काय होतं की विद्यार्थी स्पीकिंग प्रॅक्टिस हे स्किप करतात, तर तसं करू न देता विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने ती स्पीकिंग प्रॅक्टिस सोडवली आहे की नाही, प्रत्येक टेक अ चॅलेंजचा क्वेश्चन सोडवतो आहे किंवा नाही, सेशन अँड टेस्ट त्यांनी सोडवली आहे किंवा नाही, याकडे लक्ष देण्याचं काम हे LFचं असणार आहे. आणि LFनी खूप छोट्या छोट्या अशा ॲक्टिव्हिटीज डिझाईन केल्या तर त्या विद्यार्थ्यांना ते सांगू शकतात की ह्या सोडवा. जसे की आता प्रत्येक विद्यार्थ्याकडे स्मार्टफोन असतो, मग त्यांना तिथेच त्यांच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना एखादा मेसेज पाठवायला सांगायचा किंवा एखाद्या व्हॉइस मेसेज पाठवायला सांगायचा ज्यामुळे त्यांची स्पीकिंग प्रॅक्टिस होणार आहे. आणि ह्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही विद्यार्थ्यांकडून तिथल्या तिथे म्हणजे क्लासमध्येच करून घेऊ शकता. जर अशा प्रकारचा एक चार्ट त्यांनी तुम्ही बनवून ठेवलात तुमच्या क्लासरूममध्ये किंवा लॅबमध्ये हा लावून ठेवलात तर विद्यार्थी त्यांचे त्यांचेच आय कॅन स्टेटमेंट्स तयार करू शकतात. क्रॉसवर्ड पझल्स देखील तुम्ही विद्यार्थ्यांसाठी बनवून ठेवू शकता.
समानार्थी शब्द कोणते, विरुद्धार्थी शब्द कोणते अशी असाइनमेंट त्यांना देऊ शकता, किंवा ट्रान्सलेशन गेम देऊ शकता. म्हणजे एक विद्यार्थी इंग्रजीमध्ये एक शब्द सांगेल, दुसऱ्या विद्यार्थ्यांनी त्याचं मराठी किंवा हिंदी ट्रान्सलेशन काय आहे हे सांगायचं. अशा प्रकारचे विविध गेम्स विद्यार्थ्यांसाठी तुम्ही क्लासमध्येच अरेंज करू शकता. त्यांना काही ऑडिओ बुक्सच्या साईट्स आहेत किंवा ॲप्स आहेत त्याबद्दलची माहिती देऊ शकता. विद्यार्थ्यांना जर मोबाईलवर स्पीकिंग प्रॅक्टिस करायची असेल तर स्पीच नोट्स हे ॲप ते वापरू शकतात. ते कशा प्रकारे वापरायचे हे तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता. PC मध्ये जर वापरायचं असेल तर त्याची URL काय आहे हे देखील तुम्हाला त्या एडिटरचं नाव इथे दिसतंय. फ्री फॉर टॉक हे देखील एक प्लॅटफॉर्म सध्या अवेलेबल झालेला आहे सर्वांसाठी. इथे विद्यार्थी त्यांचे ग्रुप्स क्रिएट करून घेऊ शकतात आणि एकमेकांशी इंग्लिशमध्ये बोलू शकतात. त्यामुळे ही सर्व इन्फॉर्मेशन देण्याचं काम, विद्यार्थ्यांना सांगण्याचं काम किंवा त्यांच्याकडून हे करून घेण्याचं काम हे आपल्या LFनी करणं आवश्यक आहे. अशा प्रकारचे अनेक टूल्स आणि प्लॅटफॉर्म्स अजूनही अवेलेबल आहेत ज्याबद्दलची माहिती आपण पुढील सेशनमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आत्ताच्या ह्या सेशनमध्ये जे सांगितलं आहे ते तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. तुमच्या ज्या काही क्वेरीज किंवा फीडबॅक असेल किंवा आधीच्या सेशनमधलं किंवा ह्या सेशनमधल्या काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही swati.p@mkcl.org वर नक्की कळवा. धन्यवाद.